नमस्कार, परफेक्ट RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटकीचे सांडगे. याला ग्रामीण भागामध्ये वड्यासुद्धा म्हणतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी 1 किलो मटकीची डाळ घेतलेली आहे. डाळ चांगली स्वच्छ करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण 1 वाटी हरभऱ्याची डाळ टाकणार आहोत. डाळ चांगली मिक्स करून घेऊ आणि गिरणीमधून आपण याची भरड काढून आणणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे भरड काढून आणलेली आहे. आता आपण सांडग्यासाठी लागणारं साहित्य पाहू. 2 इंच आल्याचा तुकडा कट करून घेतलेला आहे. 1 वाटी कट केलेली कोथिंबीर, 2 चमचे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. लवंगी मिरचीचं पावडर आहे ही, 2 चमचे मीठ, अर्धा वाटी लसूण, 2 चमचे धने, 2 चमचे जिरे, 7 लवंगा, 7 मिरे. आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी धने, जिरे, लवंग, मिरे टाकलेले आहेत. यामध्येच आपल्याला लाल मिरच पावडर टाकायची आहे. त्यानंतर मीठ. आता आपण हे बारीक करून घेऊ. हे बघा बारीक झालेलं आहे. आता आपण हे पिठामध्ये टाकू. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, अद्रक दोन्ही बारीक करून घेणार आहोत. लसूण आणि अद्रक आपल्याला जास्त बारीक करायची नाही, जाडसरच ठेवायची आहे. बघू शकता अशा प्रकारे करायची आहे. आता आपण पिठामध्ये टाकू. अद्रक लसूण पिठामध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला कट केलेली कोथिंबीर यामध्ये टाकायची आहे. कोथिंबीर पिठामध्ये टाकल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता खूप छान मिक्स झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेऊ. मी हळद विसरले होते, त्यामुळे थोडीशी मी हळद टाकत आहे. थोडीशीच हळद टाकायची आहे. पीठ आपल्याला अशा प्रकारे सैलसर मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण मळायचं नाही, कारण भरड ठोसर असल्यामुळे सैल मळायचं नंतर ते घट्ट होतं. आता हे पीठ मी एका बाउलमध्ये ठेवलं आहे. आपल्याला हे पीठ 2 तास भिजून द्यायचं आहे. बघू शकता 2 तासानंतर आपलं पीठ खूप छान असं भिजलेलं आहे. इथे एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये हात बुडवून आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचं आहे. आता आपण सुरुवातीला 5 छोटे छोटे गोळे घेऊन या पिठापासून आपण 5 पांडव तयार करणार आहोत. ही चालत आलेली परंपरा आहे. अशा प्रकारे आपल्याला 5 पांडव तयार करून घ्यायचे आहेत. पाच पांडव आणि 1 ध्रुपदी आपल्याला तयार करायची आहे. हे बघा अशा प्रकारे गोल ध्रुपदी केलेली आहे आणि 5 पांडव केलेले आहेत. यावर आपल्याला हळदी कुंकू वाहायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला
थोडं थोडं पीठ घेऊन अशा प्रकारे सांडगे तोडायचे आहेत. पाच पांडव करण्याची आपली चालत आलेली पारंपरिक पद्धत आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळी सांडगे तोडून घ्यायची आहेत. बघू शकता आपले सांडगे तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे दिवसभर उन्हामध्ये वाळून द्यायचे आहेत. सांडगे छान वाळले की याची आमच्याकडे पद्धत आहे, संध्याकाळी लगेचच याची भाजी पण आम्ही बनवतो. आता आपल्याला हे दिवसभर वाळून द्यायचे आहेत. 5 तासानंतर तुम्ही बघू शकता आपले सांडगे खूप छान असे वाळलेले आहेत. हातामध्ये मी दाखवले आहेत. छान वाळलेले आहेत. आता काढून घेऊ. सांडगे नक्की करून बघा, खूप छान झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सांडगे नक्की करून बघा.